नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पावसाळा विशेष मूग डाळ भजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी मुगाची डाळ मी 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि नंतर तिला 2 तासासाठी भिजत ठेवली होती। मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1-1.5 चमचा धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, थोडी कोथिंबीर आहे, थोडं लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। आता भिजलेली मुगाची डाळ आपल्याला पाण्यातून काढून घ्यायची आहे। त्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे सर्व निथळून घ्यायचं आहे। एक 5-10 मिनिटं आपण याला असं चाळणीवर ठेवूया। आपली डाळ निथळत ठेवलेली 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण 1-2 चमचे डाळ बाजूला काढून घ्यायची आहे। आता आपण मिक्सरमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे। थोडीशी डाळ टाकायची आहे, मिरची, लसूण आणि अद्रक टाकून वाटून घ्यायचं आहे। डाळ मिक्सरमध्ये फिरवून घेताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये। अद्रक, मिरची आणि लसूण आणि थोडीशी डाळ टाकून वाटून घेतलं होतं। आता उरलेली डाळ ही आपण यातच टाकून वाटून घ्यायची आहे, जास्त बारीक करायचं नाहीये। मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे, जास्त बारीक करायची नाहीये, अशी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे आपल्याला। आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया। आपण 10 मिनिटं भिजवलेली डाळ निथळत ठेवली होती, त्यामुळे आपलं बॅटर हे किती छान झालेलं तुम्ही पाहू शकताय। जास्त पाण्याचा अंशही नाहीये याच्यामध्ये, यामुळे आपले भजी छान कुरकुरीत होतात। आपलं बॅटर सगळं मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता आपण 2 चमचे घेतलेली डाळ ॲड करायची आहे। बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे, धने पावडर टाकायचे आहे, गरम मसाला, जिरे पावडर टाकायचे आहे, हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धी वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती टाकायची आहे। आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचं आहे। तुमचं मिश्रण जर का पातळ झालं असेल तर तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठही ॲड करू शकता। कढईत मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्यातले 1-2 चमचे तेल आपण मिश्रणामध्ये टाकायचे आहेत आणि एकजीव करून घ्यायचं आहे। आता आपल्याला भजी सोडायची आहे, अशी मी हाताने घेत आहे, अशी थोडी थोडी घ्यायची आहे आणि अशी तेलामध्ये सोडायची आहेत। गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे। भजी शक्यतो तळताना गॅसची फ्लेम जेव्हा आपण भजी त्यामध्ये सोडतो तेव्हा मीडियम हवी आहे आणि नंतर टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद गॅसवरती आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले भजी छान कुरकुरीत होतात। तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहे, म्हणजे आपले भजी छान तळून झालेले आहे, त्यात आपण काढून घेऊया। उरलेले भजी देखील त्या पद्धतीनेच आपण तळून घेऊया। आता आपण भजी बरोबर खाण्यासाठी आपण थोड्याशा मिरच्या तेलामध्ये तळून घेणार आहोत। तेलामध्ये मिरच्या उडतात त्यामुळे मी मिरच्यांना थोडीशी चीर पाडून घेतलेली आहे।
मिरच्या छान तळून झालेल्या आहेत, त्यात आपण काढून घेऊया। वरतून थोडंसं मीठ टाकायचं आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।